विरार मध्ये एका महिला शिक्षिकेच्या घराबाहेर रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून स्फोटके फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याबाबत अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विरार पश्चिम सतपाळा राजोडी 4 रस्ता येथे राहणाऱ्या जेनेट बावतीस लोपिजोया 50 वर्ष शिक्षिकेच्या ग्रीन पार्क या घरी 25 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 सुमारास त्यांची मुलगी व वृद्ध आईसोबत घरात झोपले असताना अज्ञात व्यक्तीकडून त्यांच्या घराच्या गेटवर 3 थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने स्फोटके फोडल्यामुळे परिसर दणाणून गेला होता. सदर घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाली असून या घटनेनंतर जेनेट लोपिस आणि त्यांचे कुटुंबीय भयभीत झाले असून मानसिक तणावात आहेत. 3 व एका सायकलवरून आलेल्या 10 जणांच्या टोळक्याकडून हा फटाक्यांचा स्फोट घडविण्यात आल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला असून शनिवारी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून एका आरोपी तरुणाविरोधात कलम 435 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आता पोलीस उपनिरीक्षक मोहन सोनवणे अधिक तपास करीत आहेत. सर, ऍक्च्युली हा हल्ला सकाळी 4 दरम्यान झालेला आहे तेव्हा आम्ही गाढ झोपेत होतो. अशी सलग अशी 3 प्रकारे स्फोटकाचा आवाज मला आलेला आहे जोरदार असा. त्यामुळे झोपेतून उठून मी माझ्या खिडकीतून बाहेर बघितलं असता मला पूर्णपणे धूर दिसला आणि मला पुढचं काही दिसत नव्हतं. आणि आम्ही घरात 3 लेडीज असल्यामुळे मी घराच्या बाहेर पडू शकले नाही. अशा वेळेस मी माझ्या शेजाऱ्यांना दोन्ही म्हणजे उजव्या बाजूचा शेजारी आणि डाव्या बाजूचा शेजारी यांना फोन करून उठवलं. जेव्हा ते उठले तेव्हा आम्ही बाहेर आलो. मी गेट उघडला आणि गेटच्या बाहेर जाऊनही बघितलं मला कोणी दिसलेलं नाही. पण हा हल्ला बहुतेक आम्हाला घाबरायच्या किंवा कुठल्या दहशतीच्या ह्यांनी केलेला असावा असं मला वाटते किंवा चोरीच्या उद्देशाने असू शकतो. सर, 3 टू व्हीलर होत्या. प्रत्येक टू व्हीलर वरती 3 जण होती आणि एक मनुष्य हा सायकलवर होता. सायकलवर असणाऱ्या माणसाने 3 आमच्या गेटला येऊन त्याच्या तिकडे काहीतरी असं जळवलेलं मला दिसते आहे आणि खूप असं धूर आणि आवाज झालेला आहे. माझ्याकडे तसे समोरील 3 सीसीटीव्ही फुटेज आहेत. त्याप्रमाणे आमच्या नाक्यावरील जो सीसीटीव्ही फुटेज आहे तिथे या सगळ्यांना एकत्र मी चर्चा करतानाही त्याच्यात ते दिसत आहेत. त्यानंतर आमच्या शेतावरचे सीसीटीव्ही मी बघितल्यावरती तिथेही हे लोक अंधारामध्ये उभे राहून एक दुसऱ्याची वाट बघत असताना मला दिसलेले आहेत. म्हणजे एकूण हे 10 जण होते. मला योग्य ते न्याय मिळावा आणि ह्या पुढे समाजातील अशा कुठल्याही लोकांना असं दहशतीचं वातावरणात न वापरता यावं अशी माझी इच्छा आहे. आणि ह्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना जा विचारण्यात यावा की हे कृत्य त्यांनी का केलं. मला त्यांनी काल व्यवस्थित अटेंड केलेला आहे. आज दुपारी सोनावणे सर येऊन त्यांनी माझा जबाब घेतलेला आहे. जागे घटनास्थळाचा पंचनामा त्यांनी केलेला आहे आणि ते मला म्हणाले की आम्ही पुढील तपास लवकरात लवकर करतोय म्हणून.